नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद पाटील. आपले म्हणजे कोल्हापुरी किचन्स या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मूग भाजण्यापासून ते त्याचं पीठ दळून घेण्यापर्यंत आणि तेही अगदी पारंपरिक पद्धतीने जात्यावरती दळून घेण्यापर्यंतची संपूर्ण प्रोसेस या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वप्रथम हे जी मूग आहेत ते आपण एका कढईमध्ये चांगले भाजून घेणार आहोत. तर आता आपण मूग भाजून घेण्यासाठी ही कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये थोडेसे मूग टाकून घेऊयात आणि हे जे मूग असतात ते आपल्याला थोडे थोडे करून भाजून घ्यायचे असतात, जेणेकरून ते छानपैकी भाजलेसुद्धा जातात. जेव्हा ते आपण भरडतो तेव्हा त्याची छानपैकी सालं निघतात. तर हे जे मूग असतात ते मूग जे असतात ते लगेच भाजलेसुद्धा जातात. तर त्यामुळे आपल्याला हे मूग भाजताना कंटिन्यू ते परतत राहायचे असतात, नाहीतर ते खालती जळण्याची शक्यता असते. तर आता हे मूग परतून साधारण 2 मिनटं तर झालेली आहेत. आपण एकदा 5 मिनिटांनी पुन्हा चेक करूया हे किती भाजले आहेत ते. तर मित्रांनो, आता हे जे मूग आहेत ते आपले पूर्णतः भाजून झालेले आहेत. तर हे पूर्णतः भाजायला आपल्याला साधारण 10 मिनिटाचा वेळ लागलेला आहे. तर मी तुम्हाला जे मूग भाजण्यापूर्वीचे जे मूग होते त्याचा आणि ह्याच्यातला फरक दाखवतो, त्यानं तुम्हाला कळेल की आपल्याला हे केवढे भाजून घ्यायचे असतात ते. तर हे कच्चे मूग आहेत आणि हे पूर्णतः भाजून घेतलेले मूग आहेत. तर मित्रांनो, बाकीचे सर्व मूग आम्ही अशा प्रकारे भाजून घेतो आणि त्यानंतर तुम्हाला पुढची कृती दाखवतो. तर मंडळी, सर्वात पहिले आपल्याला हे जे जातं आहे ते जातं मांडायचं आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम लादीवरती आपल्याला हे एक अशा प्रकारचं पोतं ठेवायचं असतं, जेणेकरून आपण जे काही कडधान्य भरडणार आहोत ते जातं जे भरडताना खालतून हलू नये किंवा ते खालतून सटकू नये. त्याच्यावरती आपल्याला एक चादर टाकायची असते, जेणेकरून जे आपण कडधान्य भरडणार आहोत त्याचं पीठ ह्या चादरीवरती पडेल आणि हे जे जातं असतं ते जातंसुद्धा आपल्याला या चादरीवरतीच मांडायचं आहे. तर ही आहे आपल्या जात्याची खालची बाजू. ह्याच्यावरती आणखीन एक जातं येतं. तर हे जातं आपल्याला वरती ठेवताना काळजीपूर्वक ठेवायचं असतं, जेणेकरून आपलं जे बोट आहे त्या 2 जात्यामध्ये चिमटू नये. तर आपण दोन्ही जाती अशा प्रकारे ठेवलेली आहेत. त्याच्यावरती आपण आता आपल्याला खुटा लावून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, खुटा लावताना अशा प्रकारे लावायचा असतो. आता आम्ही खुटा लावताना वरवंट्याचा वापर करतो आहे, जेणेकरून हा जो खुटा असतो तो अगदी जाम बसला जातो. तर आता खुटासुद्धा आपला मस्तपैकी जाम बसलेला आहे. तर आता आपण कडधान्य भरडायला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण हे मूग भरडायला सुरुवात करत आहोत. त्यासाठी आपण हे जातं जे आहे ते आपण मस्तपैकी लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण मूग भरडून घेणार आहोत. तर आपण पाहू शकता मित्रांनो, जेव्हा आपण हे जातं कंटिन्यू फिरवतोय त्याच्यामधून आणि त्याच्यामध्ये आपण जेव्हा पटापट मूग टाकत जातो तेव्हा त्याची फक्त डाळ असते ती डाळ वेगळी पडते. त्याचं आपल्याला ॲक्च्युली पीठ तयार होऊ द्यायचं नसतं. फक्त आपल्याला त्याची सालं जी असतात मुगाची ती सालं आपल्याला वेगळी काढून घ्यायची असतात. तर मित्रांनो, आता हे बऱ्यापैकी मूग जे आहेत ते आमचे भरडून झालेले आहेत. तर आता अशा प्रकारे बाकीचे जे मूग आहेत ते आम्ही भरडून घेतो आणि त्यानंतर आपण हे जे मूग आहेत ते पाकडून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, हे सर्व मूग आपण आता भरडून घेतलेले आहे जात्यामध्ये. तर आता हे मूग आपल्याला सुपामध्ये पाकडून घ्यायचे आहे. तर ते कसे पाकडायचे ते मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे पाकडल्याने काय होतं तर ते मुगाची जी डाळ असते
ती पाठीमागे राहते आणि त्याची जी सालं असतात ती सालं पुढे येतात, मग ते आपल्याला खालती काढून टाकायला मदत करतात. तर मित्रांनो, आता आपली ही जी डाळ आहे आपण घेतलेली ती पाकडून झालेली आहे. आपण इथे पाहू शकता ही मुगाच्या डाळीच्या सालं बाहेर पडलेली आहेत. तर आता आपण बाकीचे जे मूग आहेत ते सर्व आम्ही अशा प्रकारे पाकडून घेतो आणि त्यानंतर आपण हे मूग दळण्याची कृती पाहूयात. तर मंडळी, अशा प्रकारे आपण ही जी मुगाची डाळ आहे ती मस्तपैकी पाकडून घेतलेली आहे. तर साधारण आम्हाला ही एवढी डाळ मिळालेली आहे. तर आता ही जी डाळ आहे ती आपण पारंपरिक पद्धतीने या जात्यावरती दळून घेणार आहोत. तर आता आपण ही डाळ दळायला सुरुवात करतोय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं हे जे मुगाच्या डाळीचं जे पीठ आहे ते संपूर्ण पीठ आता दळून झालेलं आहे. आपण या ताटामध्ये पाहू शकता जे दळून झालेले मूग होते त्याचं पीठ आम्ही इथे काढून घेतलेलं आहे. तर संपूर्ण मुगाचं साधारण हे आणि आता जात्यातनं जे पडलेलं पीठ आहे तेवढं पीठ आम्हाला भेटलेलं आहे. तर आता आम्ही हे जे पीठ आहे ते या ताटामध्ये काढून घेतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे सर्व जे पीठ आहे ते आम्ही या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता आम्ही हे जे जातं आहे ते काढण्याची कृती चालू केलेली आहे. तर मित्रांनो, जात्याला जे आतून जे काही पीठ असतं ते आपल्याला अशा ब्रशने झाडून घ्यायचं असतं. तर मित्रांनो, आता आपण हे ब्रशने झाडतोय, परंतु पूर्वीची लोक काय करायचे, त्यांच्याकडे एक छोटा असा साळोता असायचा, त्याच्याने ते जे पीठ असतं ते लोक झाडून घ्यायचे. पूर्वीचे दिवस फारच वेगळे होते मित्रांनो. माझी आई मला काही गोष्टी सांगत असते. तर आता हे जातं जे आहे ते आपण साईडला ठेवून देऊयात. आपण तिथे एक वरवंटा देखील पाहत असाल आणि हे जे जातं आहे ते आमच्याकडे जवळजवळ 40 वर्षापासून आहे. तर हे जे जातं आहे ते आमच्या आजीचं होतं. ते माझ्या आईकडे जाताना सुपूर्द केलं आणि तेव्हापासून आम्ही जे काही चण्याचे डाळ किंवा जे काही कडधान्य असतात ते जर दळून घ्यायचं असेल तर ते आम्ही जात्यावरतीच दळून घेतो. तर मित्रांनो, आजचे आपण हे जे मूग घरगुती पद्धतीने अगदी पारंपरिक पद्धतीने कसे दळायचे, कसे भाजायचे, भरडायचे, ते साफ करायचे, ही सर्व कृती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिली. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आमचं काही या व्हिडिओमध्ये चुकलं असेल ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये.